हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे हरे. हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे हरे. हरे. हरे हरे राम हरे हरे राम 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 राम. हरे हरे हरे. हरे कृष्ण कृष्ण. हरे हरे कृष्ण कृष्ण. कृष्ण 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 हरे हरे हरे. हरे. हरे हरे राम राम. हरे हरे राम. राम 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 हरे हरे हरे. हरे. हरे हरे कृष्ण कृष्ण. हरे हरे कृष्ण कृष्ण. कृष्ण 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 हरे हरे हरे. हरे. हरे हरे राम राम. हरे हरे राम राम. राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण कृष्ण. हरे हरे कृष्ण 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 कृष्ण. हरे हरे. हरे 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 राम राम. हरे हरे राम राम. राम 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 राम. हरे हरे. हरे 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 कृष्ण कृष्ण. हरे हरे कृष्ण कृष्ण. कृष्ण कृष्ण हरे हरे हरे. हरे. हरे हरे राम राम. हरे हरे राम राम. राम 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 राम. हरे हरे हरे. हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. खूप छान. हरे हरे कृष्ण कृष्ण प्रभू. हरे कृष्ण. खूप सगळ्यांचं खूप पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी वंदन करूया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. इथूनच आपण राधा गोविंदांना साष्टांग दंडवत करून आपण त्यांचे आशीर्वाद घेऊया. इस्कॉन मंगलोरचं असं हे राधाकृष्णांची मूर्ती आहे आणि श्रीला प्रभुपाद यांचेही आशीर्वाद घेऊया. श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत, त्यांचेही आशीर्वाद घेऊया. त्यानंतर श्री नामनिष्ठ प्रभूजीचे मंदिराचे अध्यक्ष आहेत, त्यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि या पूर्ण इस्कॉनच्या टीमला सादर प्रणाम करून 7व्या अध्यायाला सुरुवात करूया. सर्वांना पुन्हा एकदा हरे कृष्ण. मग ज्या 6व्या अध्यायामध्ये आपण काय बघितलं ते थोडक्यामध्ये बघूया की अष्टांग योग. मग अष्टांग योगाची भगवंतांनी माहिती दिलेली आहे. यम नियम प्राणायाम आसन प्राणायाम प्रत्याहार ध्यान धारणा आणि समाधी अशी 8 अंग आहेत आणि त्या 8 अंगांचं एकत्र येणं आणि कशा प्रकारे टप्प्याटप्प्याने मग त्याच्यावरती मग ह्या अष्टांग योगासाठी प्रत्येक टप्प्यावरती कुठल्या कुठल्या गोष्टींचे नियम पाळायला लागतात, कुठल्या गोष्टींची बंधनं पाळायला लागतात, या सगळ्या गोष्टी जाणून मग खरंच शक्य आहे का या भौतिक जगामध्ये. तर तिथे अर्जुन प्रत्यक्ष म्हणतोय की मग या मनाला मी पकडणं कठीण आहे. मी एक वेळ वाऱ्याला पकडू शकीन पण या मनाला नियंत्रित करणं खूप कठीण आहे. आणि म्हणूनच भगवंतांनी सांगितलंय कठीण आहे पण अशक्य नाही. तू निश्चितच या आध्यात्मिक मार्गावरती आणि तू योग्य प्रयत्नांनी तू निश्चितच मनाला संयमित करू शकतो. अभ्यासेन तू कौंतेय. मनाला संयमित करण्यासाठी तुला अभ्यासाची, तुला ज्ञानाची गरज आहे. आणि म्हणून हे ज्ञान घेताना अर्जुनाने विचारलं तरीही प्रश्न सुटत नव्हते. मग त्या मनाला मार्गदर्शन करायचंय बरं का. त्या मनाला
चांगला मित्र बनवायचंय का मग एक वाईट शत्रू बनवायचंय हे आपल्या हातात. मग या मनाला उत्तम प्रकारे मार्गदर्शन करून जर व्यवस्थितपणे ज्ञानाने त्याला परिपूर्ण होऊन जर त्याला मार्गदर्शन केलं तर तो निश्चितच आपला मित्र बनू शकतो आणि त्याला संयमित करणं हे आपल्या हातात राहील. मन आपल्या हातात राहील. मनाच्या काबूमध्ये आपण जाणार नाही. निश्चितच त्याला संयमित करणं जमू शकतं. मग अशा अयशस्वी लोकांचं काय होतं हो, जे कुठेतरी प्रयत्न करतात. मग त्या आपण जे बघितलं फलगू वैराग्य आणि युक्त वैराग्य. मग फलगू म्हणजे फलगू नावाची नदी आहे बिहार, युपी मध्ये. ती वरून अशी त्याच्या वरून काहीही दिसत नाही. थोडं खाली गेल्यानंतर खणल्यानंतर मग ती नदी दिसते. आणि म्हणून मग तिथे कुठेतरी फलगू अयशस्वी आणि म्हणूनच मग ते कुठेतरी फसवं आहे. आणि म्हणून ते फलगू वैराग्य हे जर कुठेतरी स्वतःच्या इंद्रियांना नियंत्रण करण्यासाठी आणि मग मला मोक्षाच्या मार्गामध्ये कुठेतरी अडथळा येतोय म्हणून मी त्या भौतिक जगाचे भौतिक गोष्टींचा त्याग करतोय. तिथे कृष्ण मिसिंग आहे हो मग. आणि म्हणून मग ते कुठेतरी पुन्हा त्या भौतिक गोष्टींशी निगडीत होण्याची दाट शक्यता असते. म्हणून ते फलगू वैराग्य. पण हाच एक भक्त, एक वैष्णव जेव्हा तो त्या गोष्टींचा त्याग न करता, कर्माचा संन्यास न करता तेच कर्म पण कृष्ण भावना भावित होऊन जेव्हा केलं जातं, ते भगवंतांना अर्पण केलं जातं, तेव्हा निश्चितच ते एक युक्त वैराग्य आणि मग तो संपूर्णपणे तो योगी म्हणून जाणू शकतो. पण असेही अयशस्वी योगी त्यांचंही स्थान कुठेही कमी, त्यांचेही कुठेही नुकसान होणार नाही. कसं? तर मग निश्चितच जे काही 10% त्या जन्मात केलंय, पुढच्या जन्मीपासून 11% सुरू करू शकता. म्हणूनच त्यांना मग एका आध्यात्मिक जगामध्ये, एका सुशिक्षित घरामध्ये, कुटुंबामध्ये जन्म मिळू शकतो. मग आध्यात्मिक किंवा श्रीमंत कुटुंबांमध्ये जन्म मिळणं हे थोडं दुर्मिळ असतं, की जेणेकरून त्यांचा पुण्याचा प्रवास आणि त्यांचा हा आध्यात्मिक मार्गावरचा प्रवास त्यांनी कायम चालू ठेवता येईल. अशा प्रकारे अयशस्वी योगी सुद्धा कुठेही त्यांचं नुकसान होत नाही. परंतु मग हे सगळे मार्ग कुठेतरी टप्प्याटप्प्याने जात आहेत. मग बुद्धियोग बघितला, ज्ञानयोग बघितला, सांख्य योग बघितला, मग कशा प्रकारे अष्टांग योग. मग या सगळ्यांनी कुठेतरी टप्प्याटप्प्याने त्या मनाला संयमित केलं जाणार आहे. त्या मनाला कुठेतरी मार्गदर्शित केलं जाणार आहे. मग ती समाधीस्थ अवस्था, भगवंतांशी जोडलं जाण्याची जी अवस्था आहे, ती भक्तीच्या मार्गावर मात्र निश्चितच खूप सुकर आहे. कारण तिथे काय आहे तर तिथे आध्यात्मिक ज्ञान आणि नामस्मरण याच्या साथीने आणि याच्याच प्रयत्नांनी, याच्याच मदतीने निश्चितच त्या भक्तीच्या मार्गावरचा मार्ग आहे तो अत्यंत सुकर आहे आणि लिफ्ट प्रमाणे आहे. मग कुठेही जिने चढत नाही तर तो डायरेक्ट कुठेतरी भगवंतांशी जोडला जातो. तो मार्ग आहे, तोच मार्ग आणि त्याच भक्ती योगाला आज आपण जाणणार आहोत. प्रत्यक्ष भगवंतांची भक्ती आणि प्रत्यक्ष भगवंतांशी जोडलं जाणार म्हणजे या भक्तीच्या योगातून. आणि म्हणूनच मग कुठेतरी ज्ञानयोग, ज्ञानयोग, त्याच्यानंतर कर्मयोग, त्याच्याही पेक्षा बुद्धियोग. मग त्या ज्ञानाचं आचरण, मग नुसतं सकाम कर्म नाही, मग ते सकाम कर्म कुठेतरी जोडलं जाते, कुठेतरी तुम्हाला त्या भौतिक जगताशी त्या बांधिलकी त्या बंधनांमध्ये अडकवतंय. म्हणून मग ते कुठेतरी निष्काम कर्मामध्ये जाण्यासाठी भगवंतांना अर्पण करणं म्हणजेच त्या बुद्धियोगाला, बुद्धियोग म्हणजेच भक्तियोग. त्या बुद्धीने जेव्हा ते भगवंतांसाठी ते कार्य केलं जातं तेव्हा निश्चितच तो एक भक्तियोग जो सर्वोच्च योग आहे, युक्त तमोमतः. आणि म्हणूनच मग या भक्ती योगाचा हा महिमा आपण आजच्या या अध्यायापासून सुरुवात करणार आहोत. मग कृष्णाबद्दल भगवंतांनी जे 6व्या अध्यायामध्ये अष्टांग योगाबरोबर जेव्हा शेवटच्या टप्प्यावरती आपल्याला हे मार्गदर्शन केलेलं आहे, तिथूनच पुढे भगवंत सांगतायत तच शृणु. मग कुठलंही व्हेरिफिकेशन नाही हो, कुठलाही ट्रायल एरर नाही त्याच्यामध्ये. भगवंत सांगतायत पुढे ऐक. आणि म्हणूनच कृष्णाबद्दलच्या ज्ञानाचा महिमा कश्चिन माम वेत्ती तत्वतः, प्रत्यक्ष भगवंत आज त्यांच्या मुखातून सांगणार आहे की कुठे तू मला अर्पण करू शकतोस, कुठे तू मला माझी उपासना करू शकतोस. मग त्यांच्या शक्तींचं ज्ञान आपल्याला घ्यायचंय, या भगवंतांच्या शक्ती जाणायच्या आहेत. आणि मग भगवंतांना शरण जाण्याविषयी, मग शरण जाण्याविषयी किती प्रकारच्या व्यक्ती भगवंतांना शरण जातात. मामे व ये प्रपत्यंते.
आणि मग कुठल्या 4 प्रकारच्या व्यक्ती भगवंतांना शरण जाऊच शकत नाही. मग ज्या डेमिगॉड्स, देवपूजा आणि व्यक्तित्ववाद याच्याबद्दल कुठेतरी इम्पर्सनॅलिझम, या सगळ्या कुठेतरी निर्विवाद आणि भगवंतांचं जे मनुष्य रूप आहे त्या सगळ्याबद्दलही भगवंतांनी सांगितलंय. आणि मग कुठेतरी त्या भ्रमातून, मग या ज्ञानाला घेऊन भ्रमातून भक्तीकडे, मग त्या इल्युजन मधनं डिवोशन मध्ये, त्या भ्रमातून भक्तीचा मार्ग कसा घ्यायचा आहे. कुठेतरी जे अज्ञान आहे, ज्ञानाचा जिथे अभाव आहे असा ठिकाणी भ्रम असू शकतो. मग त्या भ्रमाचा मार्ग निश्चितच भक्तीच्या मार्गावरती जाऊन भगवंतांशी जोडला जातो. असा हा ज्ञान विज्ञान योग, ज्ञानाचं ऍप्लिकेशन, ज्ञानाला आचरणात आणायचंय. मग भगवंत प्रत्यक्ष आपल्याला या ज्ञानाविषयी सांगतायत. भगवंत म्हणतायत, श्री भगवान वाच मय्यासक्त मनः पार्थ योगम युञ्जन्मदाश्रयः असंशयं समग्रं मां यथा ज्ञास्यसि तच्छृणु. तच्छृणु ह्याच्यानी बऱ्याच श्लोकांमध्ये तुम्हाला याचा उल्लेख दिसेल की हे ज्ञान तू ऐक, मी जे सांगतो आहे ते नीटपणे ऐक, तरच तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुला मिळतील आणि मनातले संशय दूर होतील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे पार्थ, माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होऊन योगाभ्यासाद्वारे माझ्यावर मन आसक्त करून तू मला पूर्णपणे निसंदेह असा जाणू शकशील ते आता ऐक. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणूनच माझ्या भावनेने परिपूर्ण, की मय्या सक्त मनः पार्थ, की माझ्या भावनेने परिपूर्ण युक्त होऊन योगाभ्यासाद्वारे. मग हा योगाभ्यास म्हणजे काय हो? कुठेतरी फक्त शारीरिक अभ्यास नाही, कुठेतरी फक्त इंद्रियांना आणि स्वतःच्या शरीराला व्यायाम देऊन मग तो योगा नाही. तर एक बुद्धिमान व्यक्ती नक्कीच म्हणेल की जी व्यक्ती भक्तीमध्ये आहे, कृष्ण भावना भावित, जे काही कृष्ण भावना कुठेतरी जोपासते, ती व्यक्ती कुठेतरी योगाभ्यासामध्ये आहे. मग त्या व्यक्तीला परिपूर्णपणे, मग त्या योगाभ्यासाद्वारे मन एकाग्र, मन आणि बुद्धी ही भगवंतांवर एकाग्र करून, आसक्त करून तू मला पूर्णपणे कसा जाणू शकशील, मग भगवंतांना कशा प्रकारे जाणू शकशील याचं प्रत्यक्ष. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. थोडं मोठं करते. हा हा हा. प्रत्यक्ष ज्ञान आणि दिव्य ज्ञान हे दोन्ही प्रकारचे ज्ञान मी तुला पूर्णपणे सांगतो. हे जाणल्यावर तुला आणखी काही जाणावयाचे शिल्लक राहणार नाही. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग तुला कशा प्रकारे प्रत्यक्ष ज्ञान आणि दिव्य ज्ञान हे दोन्हीही प्रकारचं, मग जे प्रॅक्टिकल, मग ज्या भक्ती योगाला आपण प्रत्यक्ष जाणणार आहोत की कशा प्रकारे, मग या भक्तीमध्ये काय हो, या भक्तीमध्ये ज्या नवविध भक्तीच्या सेवा, की प्रत्यक्षपणे भगवंतांशी जोडलं जाणं. आणि मग हे दिव्य ज्ञान काय घ्यायचंय आपल्याला, की भगवंतांच्या जन्मकर्माचं तर आपण रहस्य जाणण्याचा प्रयत्न केलाच आहे, आणि जो हे जाणू शकतोय तो निश्चितच या बंधनातून मुक्त होऊ शकतो. अशा प्रकारे भगवंत पुढे पुढे जाऊन प्रत्येक ज्ञानाला तितकंच श्रेष्ठत्व देतायत. आणि म्हणूनच असं ज्ञान घेतल्यानंतर तू निश्चितच काहीही जाणायचं शिल्लक राहणार नाही तुझ्याकडे, तू ज्ञानाने परिपूर्ण होशील. आणि म्हणून भगवंत सांगतायत, मग या उदाहरणाद्वारे सांगितलंय, मनुष्याणाम सहस्रेषु कश्चित् यत्तति सिद्धये यततामपि सिद्धानाम कश्चिन्मा वेत्ति तत्वतः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सहस्रावधी मनुष्यापैकी एखादा सिद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो आणि सिद्धी प्राप्त करणाऱ्या त्या मनुष्यापैकी एखादाच मला तत्वतः जाणतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग असे अनेक आहेत हो, जे ज्या आपल्याला दिसतंय. आज आता टाटा मॅरेथॉन पण आहे विटीला. अशी मॅरेथॉनच्या स्पर्धा असतात जिथे लाखो लोक रजिस्टर करतात, लाखो लोक त्या पळण्याच्या कॉम्पिटिशन मध्ये आपल्याला दिसतायत. आणि मग त्या स्पर्धेमध्ये जाऊन तिथे अगदी सगळेजण काही शेवटी जाऊ शकत नाही. मग जे काही थोडके लोक असतात तेच कुठेतरी शेवटपर्यंत ही स्पर्धा संपवतात, शेवटपर्यंत धावतात. नाही काही तर मग थकून जातात, काही पडतात, किंवा काहींना काही इजा होते. म्हणजे असं दुर्दैवाने कुठल्या गोष्टी होऊ नयेत, पण या सगळ्या गोष्टी प्रत्यक्षपणे त्या गोष्टी घडत असतात तिथे. आणि मग म्हणूनच मग कुठेतरी पूर्णपणे त्या
टप्प्यावर ते जाऊ शकत नाहीत, मग कुठल्या कारणाने मी हे करू शकत नाही, कुठेतरी कठीण होऊन बसतं. हे सगळं करून मग थोडे थोडे लोक गळत गळत शेवटी फक्त अगदी मोजके आणि दुर्मिळ लोक ती स्पर्धा पूर्ण करू शकतात. तसंच या या 18 दिवसाच्या कोर्समध्ये आहे हो. अनेक जण रजिस्टर करतात, अनेक जण पहिल्या दिवशी सुद्धा संकल्प घेतात, पण ते सातत्य ठेवू शकत नाही. आणि मग तुमच्यासारखे जे लोक आहेत, जे प्रत्यक्ष ज्ञानाचं ज्यांना कुठेतरी उत्सुकता आहे, मी कोण आहे, मला काय आहे ते जाणायचंय, मग काय आहे हे आध्यात्मिक ज्ञान, कृष्ण कोण आहे, कृष्णाला जाणायचंय, अनेक प्रश्न मनामध्ये आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं जाणून घ्यायची आहेत, मग मला हे ज्ञान नक्कीच घ्यायचंय आणि हे ज्ञान पूर्ण घ्यायचं आहे. म्हणून मग अगदी तुमच्यासारखे दुर्मिळ लोक या प्रवासामध्ये थेट पर्यंत असतात. मग ज्यांना खरंच मनात निष्ठा आहे, मनात श्रद्धा आहे, तेच या साधू संघात मग कुठेतरी ते ज्ञान घेण्याची त्यांच्यामध्ये ती एक ओढ असते, ती आकांक्षा असते, ती आसक्ती असते आणि मग असेच लोक फक्त पुढे जाऊ शकतात. आणि म्हणूनच असेच लोक भगवंतांना पूर्णपणे अशा प्रकारे ज्या मार्गावर ते असे लोक येत आहेत, ते कधीच सगळेजण मग त्याच्यातला एखाद दुसरेच कोणी जे कोणी प्रयत्न करतात, ते प्रयत्न करून मात्र भगवंतांना निश्चितच प्राप्त करू शकतात. त्या सिद्धी प्राप्त करून भगवंतांना तत्वतः जे परम तत्व आहे, कारणांचं कारण, परम कारण, जे प्रत्यक्ष भगवंत आहेत, ते निश्चितच त्या महात्म्याला कळू शकतं. म्हणून असे खूप दुर्मिळ व्यक्ती आहेत की ज्या या भगवंतांना तत्वतः जाणू शकतात. पूर्णपणे जे पुरुषोत्तम भगवान आहेत, या पुरुषोत्तमांना जाणू शकतात. मग या पुरुषोत्तमांना जाणू शकतात म्हणजे कशा प्रकारे बघा, की मग जी मन बुद्धी आपण म्हटलं एकत्र केलेली आहे, जसा एखादी आई मुलाला की इतकी ती आईच्या मनामध्ये मुलासाठी इतकं प्रेम असतं की मग मुलाचे कपडे नुसते बघितले तरी मुलाबद्दल इतकं प्रेम दाटून येत असतं. कुठेतरी बाहेर गावी गेलेले आहे आणि आपण त्याच्या कपड्यांना घड्या घालतोय आणि मग कुठेतरी मुलाची आठवण येऊन, कारण त्या मुलाबद्दल वाटणारं प्रेम त्याच्या कुठल्याही गोष्टींमधनं व्यक्त होऊ शकतं. आणि जळी काष्टी पाषाणी की कशा प्रकारे जिथे तिथे मग ते मुलाचे आठवण येते आणि मग त्या मुलासाठी जे काही प्रेम असतं, आईला जे काही करायचं असतं, ती अगदी मूल जन्मल्यापासून ते मुलाला वाढवेपर्यंत, मोठं होईपर्यंत, आईच्या श्वासात श्वास असेपर्यंत आई त्या मुलासाठी सगळं करत असते. असं कुठेतरी हे जे प्रेम, ही जी भावना असते आणि तीच बरं का हो, तीच श्रद्धा, तीच साधुसंग, भजन क्रिया, निष्ठा, रुची, आसक्ती आणि मग ती भावभक्ती आणि प्रेमभक्ती. हे प्रेम जे आहे ना, या श्रद्धेनेच भगवंतांपर्यंत ओढ घेतं. ती आसक्ती भगवंतांसाठी आसक्ती. आणि म्हणूनच जो या भगवंतांना जाणू शकतो, तत्वतः जाणू शकतो, तो निश्चितच पुन्हा या भौतिक जगतात परत येत नाही. मग भगवंत कोण आहेत? भगवंतांना आता मला जाणायचंय, त्यांच्या शक्ती जाणायच्या आहेत म्हणजे काय? तर आता भूमिरापो नलो वायु मला खं वाचायचं मनो मी वाटते बुद्धिरेव च अहंकार इति यम्मे भिन्ना प्रकृतिरष्टधा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार या 8 माझ्या भिन्न प्रकृती शक्ती, प्राकृतिक शक्ती आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या भगवंतांच्या प्राकृतिक शक्ती आहे. ज्या प्राकृतिक शक्तींना आपल्याला भगवंतांना जाणायचंय, मग भगवंतांच्या शक्ती काय आहे? भगवंतांचं हे तत्व जाणायचंय आणि भगवंतांना शक्ती म्हणजे त्यांच्यापासून ज्या काही शक्ती आहेत, त्यांच्यापासून या कुठल्या शक्तींची निर्मिती आहे, तर मग जे हे शरीर बनलेलं आहे ना आपलं पंचतत्वांनी, पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश आणि ते अंतर्मन जे बनलेलं आहे, मन, बुद्धी आणि अहंकार, या सगळ्या भगवंतांच्याच प्राकृतिक शक्ती आहे. कारण आपण ही भगवंतांचीच निर्मिती आहोत हो. आणि म्हणून आपल्याला दिसतंय बघा की प्रत्येक अगदी भगवंतांच्या प्रत्येक ह्याच्यामध्ये कशा प्रकारे उल्लेखलेलं आहे. मग हे जे दगड, माती वगैरे आहेत आणि कशा प्रकारे पाणी, पृथ्वी आहे, पाणी आहे, वायू आहे, आकाश आहे, हे आपल्याला दिसतंय. भगवंत जे परमात्मा आहेत आणि म्हणूनच या सगळ्या शक्ती ज्या आहेत, मग हे परमात्म्याचंच आपण एक रूप आहोत, परमात्म्याचंच आपण एक अंश आहोत, हे आपल्याला जाणायचंय. म्हणून या शक्ती म्हणजे कुठल्या? तर हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे हे कृष्ण. महाबाहो अर्जुना, या व्यतिरिक्त माझी आणखी एक श्रेष्ठ अशी पराप्रकृती आहे, जिच्यामध्ये जीवांचा समावेश होतो.
हे जीव कनिष्ठ भौतिक प्रकृतीच्या साधनांचा उपभोग घेतात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणून ही जी प्रकृती आहे ही भौतिक प्राकृतिक शक्ती, ही प्राकृतिक शक्ती भगवंतांची आहे. आणि भगवंतांच्या शक्ती कोण आहेत? मग याच शक्तीचा एक दुसऱ्या प्रकारची शक्ती म्हणजे पराशक्ती. भगवंतांची आध्यात्मिक शक्ती आहे आणि भगवंतांची भौतिक प्रकृती ही शक्ती आहे. मग जी आध्यात्मिक प्रकृती आहे तीही भगवंतांचीच बनवलेली निर्मिती आहे. जी पराशक्तीचा जी श्रेष्ठ शक्ती आहे भगवंतांची, आणि जी अपराशक्ती आहे ती कनिष्ठ शक्ती, जी भौतिक शक्ती आहे. आणि मग ही जी हा जो सजीव आहे ना, या ज्या 84 लक्ष योनींमधून हा जो जीव फिरत असतो आणि जो आत्मा निरनिराळ्या जीवांचा देहांना प्राप्त करत असतो, ही जी भौतिक प्रकृती आहे ही भगवंतांचीच निर्मिती आहे. आणि म्हणून या भौतिक प्रकृतीचाच मग या कुठेतरी मार्जिनल, मग याला अंतरंग शक्ती म्हणजेच पराशक्ती ही आध्यात्मिक शक्ती आहे. बहिरंग शक्ती आणि जी बाह्य शक्ती आहे ती भौतिक प्रकृती आहे, कनिष्ठ भौतिक प्रकृती. आणि म्हणजे बहिरंग म्हणजे ज्या मार्जिनल याच्यावर आहे ती जीव आहे, जी आपली जी आपण आहोत, जे आणि जी भगवंतांची निर्मिती आहे, जी आध्यात्मिक शक्तीचाच एक भाग आहे, पराशक्तीचाच एक भाग आहे. अध्यात्म हाच आपला मूळ स्वभाव आहे. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की कशा प्रकारे ह्या आध्यात्मिक शक्तीनेच आपल्याला आपण, म्हणून तर हे ज्ञान दिलं जातं आणि म्हणून आपण हे जाणू शकतोय. हो, आपण या परमात्म्याचा अंश आहे म्हणून आपण हे ज्ञान घेऊ शकतोय. आपण जर कनिष्ठ शक्तीचा भाग असतो तर मग आपल्याला ते शक्य झालं नसतं. मग ज्या मनुष्य हा ज्या प्राणी मात्रांपासून कुठेतरी निराळा आहे तो त्या बुद्धीने निराळा आहे. पण सजीव जे आहेत 84 लक्ष योनी, या सगळ्यामध्ये भगवंतांचा वास आहे, कारण परमात्म्याचेच ते अंश आहेत. आणि म्हणून हा जो जीव आहे हा या भौतिक प्रकृतीमध्ये वेढला गेलेला आहे, तो त्याचा उपभोग घेत आहे. आणि म्हणून ही पराशक्ती असली तरी ती भौतिक प्रकृतीचा उपभोग घेत आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण अंजली माताजी. माताजी लीव झाल्या का कुठे? ठीक आहे, हरकत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. वाचते. सर्व वाचा. सृष्टी प्राणी मात्रांचा उगम या दोन्ही शक्तीमध्येच होतो. या जगतामध्ये जे काही भौतिक आणि आध्यात्मिक भौतिक आणि आध्यात्मिक आहे, याचा उत्पत्ती करता आणि प्रलय करता ही मीच आहे, हे निश्चितपणे जाण. 7.7. हे धनंजया, माझ्याहून श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही तत्व नाही. दोऱ्यात ओलेल्या मण्याप्रमाणे सर्व काही माझ्यामध्ये आश्रित आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग या सर्व प्राणी मात्रांचा उगम या दोन्हीही शक्तींमध्ये होतो. या जगतामध्ये जे काही भौतिक आणि आध्यात्मिक, आणि म्हणूनच मग ही जी परा म्हणजेच आध्यात्मिक आणि भौतिक म्हणजे अपराशक्ती, या जीव हा या पराशक्तीचा एक भाग आहे, पण तो या अपराशक्तीमध्ये कुठेतरी वेढला गेलाय आणि तो त्याचा उपभोग घेतो आहे. पण या ज्या दोन्हीही शक्ती आहेत, आणि म्हणूनच मग परमात्म्याचं हे जे तत्व आहे ते कसं आपण जाणतो, आपण परमात्म्याचे अंश आहोत. मग ही जी भौतिक प्रकृती आहे त्याचा उत्पत्ती आणि प्रलय करता ही भगवंत आहेत. की ज्याप्रमाणे एक कार असते, मग ही भौतिक प्रकृती ही निश्चल कधी असेल हो, जर त्याला कोणीतरी ड्राईव्ह केलंच नाही आणि जर त्याला कुठेतरी उत्तेजना मिळाली नाही आणि त्याच्यामध्ये काही जीवच नसेल, तर कशा प्रकारे तो आहे तसा पडून राहील. जसं आपण एखादी कार असते, ती कार पार्किंग मध्ये तशीच केलेली असते, पण जेव्हा त्यातला ड्रायव्हर जो परमात्मा जो कुठेतरी शक्ती देतोय तेव्हा जो असतो तेव्हा ते कार चालू होते. त्याचप्रमाणे आपण सुद्धा एखादी जी भौतिक प्रकृतीमधलं एखादी एक्झाम्पल घ्या, टेबल आहे, खुर्ची आहे, मग त्याला आपण हलवतो तेव्हा ते हलतं, कारण आपण आध्यात्मिक शक्तीचा भाग आहोत. आणि म्हणूनच या आध्यात्मिक शक्तीचाच एक भाग असल्यामुळे आपण त्या गोष्टी योग्य प्रकारे करू शकतो, हे जाणायचा प्रयत्न करा.
की भौतिक प्रकृतीच्या सगळ्या गोष्टींचा लाभ घेतोय, पण आपण आध्यात्मिक शक्तीचा एक भाग आहोत भगवंतांच्या, आणि म्हणूनच भगवंतांच्या स्वभावाला आपण प्राप्त करण्याची तेवढी कपॅसिटी ठेवतो, तेवढी आपल्यामध्ये क्षमता असते. पण बॉल इज इन अवर कोर्ट. आपल्याला काय करायचं ही सूट भगवंतांनी आपल्याला दिलेली आहे, आणि ती सूट दिलेली असल्यामुळेच, त्या इच्छेमुळे, त्या भौतिक जगतातल्या इच्छेमुळे आपण त्या 84 लक्ष योनींमधून फिरत असतो. बघा, हे जे जन्म दाखवलेले आहेत 84 लक्ष योनींमध्ये, की कशा प्रकारे मग निरनिराळे जीव आहेत, त्या निरनिराळ्या जीवांमध्ये मनुष्य अडकलेला असतो. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की माझ्याहून श्रेष्ठ हे जे परम तत्व आहे, हे जे महाविष्णूचं मग असं हे तत्व आहे की मी त्या दोऱ्याप्रमाणे आहे आणि तुम्ही या ओलेल्या मण्याप्रमाणे आहात, आणि भगवंत आश्रित आहे. तो दोरा कुठेही दिसत नाहीये हो, परंतु त्या माळेवरती भगवंतांच्या श्वासापासून अनेक ब्रह्मांड आहेत, आणि अनेक ब्रह्मांडांमध्ये ह्या महाविष्णूचं तत्व आपल्याला दिसतं. हरे कृष्ण. काळजी घ्या माताजी थोडी. हरे आणि कृष्ण. म्हणूनच मग हरे आपल्याला या कृष्ण. तत्वाला जाणायचं आहे. अशा प्रकारे या भगवंतांच्या तत्वाला भगवंत प्रत्यक्ष सांगतायत की हे जे ग्रह आहेत, हे ग्रह अवकाशामध्ये जे आहेत त्यांच्यामध्ये महाविष्णूचंच तत्व आहे, की एक जे भगवंतांपासून ज्या विस्तार होतो, मग भगवंतांचा विस्तार हा बलराम, संकर्षण, पुढे जाऊन तुम्हाला या गोष्टी अजून सखोल प्रमाणात करतील. मग कारणोदकशाही विष्णू, गर्भोदकशाही विष्णू, क्षीरोदकशाही विष्णू, अशा प्रकारे भगवंतांचं तत्व हे या सगळ्यांमध्ये तिथे उपस्थित असतं, आणि म्हणूनच या महाविष्णूचं तत्व या ग्रहांमध्ये असतं, म्हणून ते ग्रह कुठेतरी अवकाशात स्थिर असतात. अशा प्रकारे सगळी सृष्टी ही भगवंतांच्या अधीन आहे आणि भगवंतांचं आश्रित आहे. हे झालं ना माताजी. हरे कृष्ण. रसोऽहमप्सु कौन्तेय प्रभास्मि शशि सूर्ययोः प्रणवः सर्ववेदेषु शब्दः खे पौरुषं दृशु. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कोणते या पाण्यामधील रस मी आहे, चंद्र आणि सूर्यांचा प्रकाश मी आहे, वैदिक मंत्रामधील ओंकार मी आहे, आकाशामधील शब्द मी, आणि मनुष्यामधील सामर्थ्य मी आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग भगवंत सांगता आहे तिथे आपल्याला 7.6. येस. आणि म्हणूनच मग जे आपण उत्पत्ती करता आणि प्रलय करता या सगळ्याचा भगवंत आहेत. जसं आपण म्हटलं ना 5व्या अध्यायामध्ये प्रभुपादांनी सांगितलं की आपलं काय आहे हो, आपण प्रत्यक्ष शरीर सुद्धा भगवंतांची देण आहे. म्हणून हे पृथ्वी, आप, वायू, आकाश, अग्नी याच्यापासून बनलेलं आहे, आणि मन, बुद्धी, अहंकार हे सगळी भगवंतांची देण आहे. आपलं असं काय आहे, कशाचा संन्यास घेतोयस तू, जे तुझं नाही त्याचा काय तू संन्यास घेणार. आणि म्हणूनच या शक्तींना जाणायचंय. आणि भगवंत प्रत्यक्ष आता आपल्याला सांगतायत की कुठे मी आहे आणि कुठे तू माझी उपासना, कशामध्ये आहेत भगवंत. तर भगवंत सांगतायत, मी तुम्हाला या पुस्तकांमधूनच वाचून, आपल्या ग्रंथामधून वाचून दाखवते की पाण्यामधील रस मी आहे. मग बघा पाण्याची चव, मग एखादी तहानलेला जीव असेल त्याच्यासाठी ते पाणी अमृत असतं, कारण त्या पाण्यामधली चव म्हणजे परमात्मा आहेत. चंद्र सूर्याचा प्रकाश म्हणजे भगवंत आहेत, वैदिक मंत्रातील ओंकार भगवंत आहेत, आकाशातील शब्द मी, आणि मनुष्यातील सामर्थ्य मी आहे. मग भगवंत अजून काय आहे, तर पृथ्वीचा मूळ सुगंध मी आहे, अग्नीमधील उष्णता मी आहे, सर्व जीवांमधील जीवन शक्ती मी आहे, सर्व तपस्व्यांचं तप मी आहे, अस्तित्वातील सर्व वस्तूंचे बीज मी आहे. बघा, बीज देणारे पिता हे भगवंत आहे. बुद्धिमानांची बुद्धी मी आहे, शक्तिमानांची शक्ती देखील मी आहे, बलवानांचं बल मी आहे, आणि भरत श्रेष्ठ अर्जुना तसेच काम हे आसक्ती रहित असते. जे काम आसक्ती, की मी बलवानांचे बल आहे, आणि जे काम तसेच आसक्ती रहित असते, आणि धर्मतत्वांविरुद्ध नसणारा कामही मीच आहे. बलवानांचं बल आहे, जे कुठेतरी आसक्ती रहित असतं, आणि जे काही आपल्याला दिसतं धर्मतत्वांविरुद्धच जे काम आहे ते सुद्धा भगवंत आहे. तत्वांच्या विरुद्ध नाही, ते सुद्धा भगवंत आहे, ते सुद्धा
काम हे भगवंतच आहेत. म्हणजे या प्रत्येक तत्वामध्ये की धार्मिक तत्वांच्या विरुद्ध नाहीये, पण ते काम हे भगवंत आहेत. मग ज्या शक्तीमध्ये, ज्या बुद्धीमध्ये, ज्या बीजामध्ये, तपामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये भगवंतांचा वास आहे. आणि आपण जाणतो की कशा प्रकारे मग ज्या प्रत्येक गोष्टीमध्ये मग आपण म्हणतो ना की ज्या की तथास्तु म्हणत असतं, जसं या वास्तूमध्ये पण की कशा प्रकारे हे तत्व आहे. आणि म्हणूनच त्या कुठल्याही गोष्टीला जिथे जिथे भगवंतांचा वास असतो आणि जिथे प्रत्येक गोष्टीशी निगडीत असतं, कारण भगवंत हे आधार आहेत सगळ्या गोष्टींचा. आणि मग ही जी भौतिक प्रकृतीमध्ये आपण जगतोय, हा जो आत्मा, हा जीव जगतोय, हा कशाच्या आधाराखाली जगतोय, तर भगवंतांचाच आधार आहे. आणि ते जे मणी आहेत ना, ते आपण असलो तरी कुठेतरी त्या माळेला आधार देणारा दोरा जो आश्रित म्हणून आपण भगवंतांचे आश्रित आहोत. आधार देणारे हे प्रत्यक्ष भगवंत आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सात्विक, राजसिक आणि तामसिक हे सर्व भाव माझ्या शक्तीनेच अभिव्यक्तीत होतात. एका दृष्टीने मी सर्व काही आहे, परंतु मी स्वतंत्र आहे. मी प्राकृतिक गुणाच्या अधीन नाही, उलट तेच माझ्या अधीन आहे. 7:13 त्रिगुणांनी म्हणजे सात्विक, राजसिक आणि तामसिक मोहित झाल्यामुळे हे संपूर्ण जगत त्रिगुणातीत आणि अविनाशी आहे, माझे स्वरूप जाणत नाही. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग हा जो सात्विक, राजसिक आणि तामसिक जे मी म्हटलं की हा जो आत्मा आहे, हा या काम, क्रोध, लोभ आणि या मायेच्या नियंत्रणाखाली आलेला आहे. या आध्यात्मिक आणि भौतिक जगतामधला फरक आपण जाणला की भगवंत आणि आपल्यामधला फरक आपण जेव्हा आधीच्या अध्यायांमध्ये उल्लेखला होता, तेव्हा भगवंतांचं शरीर आणि आत्मा हा एकच आहे. आपलं शरीर आणि आत्मा वेगवेगळे आहेत. आणि आपण मायेच्या नियंत्रणाखाली आहोत, पण माया ही भगवंतांच्या अधीन आहे. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत सात्विक, राजसिक आणि तामसिक हे सर्व भाव माझ्या शक्तीनेच अभिव्यक्त होतात. ज्या भौतिक प्रकृतीला आपण म्हणतो आहोत, त्या भौतिक प्रकृतीमध्ये सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता ही सुद्धा भगवंतांच्याच अधीन आहे. आणि ते जे अभिव्यक्त होत असतात ते भगवंतांच्याच कृपेने होत असतात. एका दृष्टीने भगवंत सर्व काही आहेत, परंतु भगवंत याच्यापासून अलिप्त आहेत, अद्वैत आहेत, कारण त्यांचा प्रत्यक्ष या प्रकृतीशी काहीही संबंध नाही. प्राकृतिक गुणांच्या भगवंत अधीन नाहीत, उलट भगवंतांच्याच अधीन ती प्रकृती आहे, ती माया आहे. कारण जसं मी म्हटलं ती मोहमाया पण भगवंतांची आणि ती योग माया देखील भगवंतांचीच आहे. आणि म्हणूनच त्रिगुणांनी मोहित झाल्यामुळे हे संपूर्ण जगत त्रिगुणातीत अविनाशी आहे, माझं स्वरूप जाणत नाही. जे भगवंतांचं स्वरूप आहे ते या त्रिगुणांच्या प्रभावाखाली आल्यामुळे मग कुठेतरी अध्यात्म त्या आत्म्यालाच विसरायला होतंय. हो, त्या त्रिगुणांच्या आधाराने कुठेतरी देहदारी भावनेशी इतके निगडीत झालेलो आहोत की मग त्या आत्म्याला आणि मग त्या परमात्म्याला तर अस्तित्वच माहिती नाहीये. हो, आणि मग ते या भगवंतांचं स्वरूप कसं बरं जाणू शकतील, जे अविनाशी आहे, जो आत्माही अविनाशी आहे आणि परमात्मा देखील अविनाशी आहे. पण भगवंत सांगतायत मग दैवी येषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. हरे कृष्ण माताजी. अंजली माताजी, हरे कृष्ण. म्यूट होत आहेत माताजी, काही हरकत नाही. 3 प्राकृतिक गुणांनी युक्त असलेली माझी दैवी मायाशक्ती बघा, जसं मी म्हटलं की ही माया देखील भगवंतांची आहे. या 3 गुणांचा प्रभावाखाली असणारी ही मायाशक्ती ही भगवंतांची आहे आणि ती अतिशय दुस्तर आहे. परंतु जे मला शरण आलेले आहेत ते मायेला सहजपणे, ज्यांनी या आध्यात्मिक शक्तीला जाणलेलं आहे, ज्यांनी या परम तत्वाला जाणलेलं आहे, ज्यांनी या योग मायेला जाणलेलं आहे, ते निश्चितचपणे या मोहमायेला, हा जो मोहमायेचा सागर आहे ना, त्या महासागराला तरुण ते निश्चितच, जिथे त्यांना तो आध्यात्मिक, जिथे भगवंत दिसतायत, जिथे परम तत्व पुरुषोत्तम भगवान जिथे दिसतायत, तिथे निश्चितच जे भगवंतांना शरण आलेले आहेत तिथे भगवंत त्यांना हात द्यायला तयार आहेत. आणि म्हणूनच ते निश्चितचपणे त्या गोष्टीला, त्या महासागराला तरून जाऊ शकतात, पुन्हा त्या भौतिक बंधनांमध्ये अडकत नाही.
योग्यपणे तरून जाऊ शकतात. आणि मग एवढं सगळं भगवंतांनी सांगितलंय म्हणूनच भगवंत म्हणतायत की कुठल्या 4 प्रकारच्या व्यक्ती मला शरण जाऊ शकत नाहीत आणि कोण मला शरण जाऊ शकतं. मग जे भगवंतांना शरण जाऊ शकतात, ज्यांनी भगवंतांच्या शक्ती जाणलेल्या आहेत, ज्यांनी भगवंतांचं जन्म कर्माचं रहस्य आणि जे दिव्य स्वरूप जाणलेलं आहे, त्या निश्चितच या परमतत्वाला जाणू शकतात. परंतु तशाही काही व्यक्ती आहेत की ज्या भगवंतांना जाणूच शकत नाहीत, त्यांना शरणच येऊ शकत नाहीत. अशा व्यक्ती कोण आहेत? नमाम दुष्कृतिनो मूढाः प्रपद्यन्ते नराधमः मायया परुतज्ञाना आसुरं भावमाश्रिताः. वाचणार माताजी? हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे अत्यंत मूर्ख आणि दुष्ट आहे, नराधम आहे, ज्यांचे ज्ञान मायेमुळे नष्ट झाले आहे आणि जे असुरांची नासिक प्रवृत्ती धारण करतात, ते मला शरण येत नाही. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग मूर्ख म्हटलंय अशांना, भगवंतांनी मूर्ख म्हटलेलं आहे. कारण असे लोक जे अज्ञानामध्ये असतात, जे तामसी, ज्या सत्व, रज आणि तम, याच्यातले जे रज आणि तम गुण आपल्याला आहेत, ते रज आणि थोडी माताजी न वाचताना काळजी घ्या. मग याच्यातली ही जी तामसी वृत्ती आहे, ते लोक स्वतःच्याच भ्रमामध्ये असतात कुठेतरी, अत्यंत मूर्ख, कारण ज्ञानाचा अभाव असतो, अज्ञान असतं तिथे. आणि मग जे काही तर्कवादाने स्वतःच्या उचलली जीभ की लावली टाळ्याला, की जे भगवंतांच्या तत्वाला तर जाणू शकत नाहीत, पण पुन्हा भगवंतांची जे काही त्या तत्वाला न जाणता आपल्याला जे मनाला येईल ते त्याविषयी व्यक्त करतात, असे दृष्ट लोक, मूर्ख लोक, नराधम लोक, की ज्यांनी आपली माणुसकी, मग जे ज्या थराला जाऊन वागू शकतात, असे आसुरी वृत्तीचे लोक, की ज्यांचं ज्ञान मायेमुळे, मग त्या मोहमायेने त्यांना इतकं करकचून मानलेलं आहे आणि इतकं आसक्त करून घेतलेलं आहे की त्या मोहमायेचं आवरण अत्यंत कठीण झालंय तोडायला. कारण मग ते अध्यात्मच माहित नाहीये, त्याचं ज्ञानच माहिती नाहीये, भगवंत कोण आहेत, कारण त्यांचं अस्तित्वच जाणायचं नाहीये, त्यांचं अस्तित्व मान्यच नाही, इथपासून तयारी आहे. मग असे लोक आसुर, राक्षस वृत्तीचे व्हायला कमी होत नाहीत. मग निश्चितच ते कुठेतरी त्यांची वृत्ती इतकी आसुरी बनते, कुठेतरी त्यांच्या मनाला कोणीही मेस्मराईज करू शकतं आणि मग त्यांच्यावरती कुठलाही प्रकारचा प्रभाव पडून ते कुठल्याही थराला जाऊ शकतात. अशा व्यक्ती भगवंतांना शरण येऊ शकत नाही, हे भगवंत प्रत्यक्ष सांगतायत. आणि मग कोण भगवंतांना शरण येतं? मग अशा या व्यक्ती आपण बघितले, जे मूर्ख, की कशा प्रकारे हा गाढव वाटेल तसं हे उडतोय. मग जगाई मदाईंबद्दल आपण ही कथा आहे, पुढच्याही याच्यामध्ये ती आहे. सांगण्याचा उद्देश हा आहे की कुठेतरी त्यांना इतकं, म्हणजे इतक्या स्वतःच्याच तामसी वृत्तीमध्ये आणि भ्रमामध्ये असतात, ज्यांना चैतन्य महाप्रभूंनी क्षमा दिलेली आहे. परंतु अशी ही आसुरी वृत्ती, ज्यांनी हिरण्यकश्यपूंनी तप केलेलं आहे, अगदी राक्षसी, मग ते भावना कुठली होती? द्वेषी भावना होती कुठेतरी मनामध्ये, मला तिन्ही लोकांचा राजा व्हायचंय. मग ज्या कंसाने सुद्धा, ज्या रावणाने सुद्धा प्रार्थना केली, उपासना केली, तप केलं, त्याच्या मागचा उद्देश काय? तर तो उद्देश चुकीचा. आणि मग असे लोक भगवंतांना शरण येऊ शकत नाही. चतुर्विधा भजन्ते मां जनाः सुकृतिहीनो अर्जुन आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भरत श्रेष्ठ अर्जुना, 4 प्रकारचे पुण्यात्मे माझी भक्ती करू लागतात. आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग बघा, या उदाहरणांमध्ये आपल्याला कळणार आहे गजेंद्र मोक्ष महाराज, गजेंद्र महाराज, की कशा प्रकारे मग आर्त, मग कुठल्या 4 प्रकारचे लोक भगवंतांना शरण येतात. कारण जरी सुरुवात अशी असेल तरी ते भगवंतांच्या सेवेमध्ये स्वतःला लीन करतात. मग त्याचं कारण आर्त, म्हणजे कुठली तरी, आर्त म्हणजे काय, की कुठल्या तरी संकटात सापडलेली व्यक्ती, म्हणजे गजेंद्र महाराज, की त्यांचा पाय मगरीने पकडलेला आहे, परंतु भगवंतांची प्रार्थना करतायत, आराधना करतायत त्याही अवस्थेमध्ये, आर्ततेमध्ये भगवंतांचं स्मरण करतायत. ज्या द्रौपदीचं भर सभेमध्ये वस्त्रहरण केलं, परंतु त्या द्रौपदीने फक्त भगवंतांचीच उपासना केली आणि भगवंतांचाच धावा केला. जे द्रौपदीला मदतीला धावून गेले आणि त्यांनी द्रौपदीची लाज राखलेली आहे.
कारण ती कुठेतरी संकटामध्ये होती आणि तिने भगवंतांची प्रार्थना केली आहे. मग अर्थार्थी की ज्याच्यामध्ये आपल्याला ध्रुव महाराज आणि सुग्रीव महाराज, की जे ध्रुव महाराजांना की त्यांच्या वडिलांच्या मांडीवर ते बसलेले असताना त्यांना ढकलून दिलं जातं आणि मग ढकलून दिल्यामुळे ती जी त्यांची सावत्र आई असते, ती सावत्र आई म्हणते की तू नाही बसू शकत इथे, माझा मुलगा बसू शकतो. आणि मग काहीही न बोलता स्वतःच्या मातेकडे निघून जातो तो आणि स्वतःच्या मातेला विचारतो की का मला नाही बसायला मिळते वडिलांच्या मांडीवर. माता म्हणते तू जाऊन हा प्रश्न भगवंतांना विचार, कृष्णाला शोध आणि त्यांना हा प्रश्न विचार. वयाने 5 वर्ष असलेले ते ध्रुव महाराज तडक जंगलामध्ये गेले आणि ते काही कुठला विचार न करता भगवंतांच्या शोधाला लागले. आणि मग त्याही अवस्थेत त्यांना इतक्या लहान वयामध्ये नारद मुनींनी दर्शन दिलेलं आहे. आणि नारद मुनींनी त्यांना जेव्हा सांगितलं की तू परत जा, तू या लहान वयात काही करू शकत नाहीस. आणि मग तेव्हाही त्या हट्टाला स्वतः इरेला पेटलेले ध्रुव महाराज मग त्यांना जेव्हा ओम नमो भगवते वासुदेवाय हे मंत्र त्यांनी इतके वर्ष तप केलं, तेव्हा मग इतके महिने आणि मग त्यांना 6 महिन्याच्या कालावधीने प्रत्यक्ष भगवंतांनी दर्शन दिल्यानंतर ध्रुव महाराज म्हणाले, भगवंता मला आता काहीही दुसरं नकोय, तुमचं दर्शन झाल्यानंतर की ते काही बोलूच शकत नाहीत. म्हणजे इतके तृप्त होतात आणि समाधानी होतात. आणि मग ध्रुव महाराज त्यांना ध्रुवाचं स्थान दिलेलं आहे, अटळ असं स्थान दिलेलं आहे भगवंतांनी ध्रुव लोकामध्ये. आणि मग ज्ञानी आणि जिज्ञासू, मग ज्या ज्ञानी व्यक्तींमध्ये आपण मग सुग्रीव महाराजांचं उदाहरण, ज्यांनी स्वतःच्या भावानी सगळं त्यांचं राज्य आणि पत्नी बळकावलेली होती, मग भगवंतांची सेवा करून कुठेतरी भगवंतांची साथ घेऊन जेव्हा त्यांनी भगवंतांची प्रार्थना केली, कारण त्यांना हवं होतं ते सगळं परत, त्यांची बायको आणि त्यांचं राज्य, परंतु कुठेतरी सगळं करण्यामध्ये उद्देश काय होता, तर भगवंतांची सेवा, भगवंतांची प्रार्थना आणि त्यांची उपासना. आणि मग त्याच भगवंतांनी प्रभू रामचंद्रांनी त्यांना मदत केलेली आहे. सुग्रीव राजाला मदत करून त्याची पत्नी आणि त्याचं राज्य त्यांना परत मिळालेलं आहे. मग ज्ञानी आणि जिज्ञासू, जिथे ज्ञानी प्रत्यक्ष शुकदेव मुनी जे ज्ञानी आहेत आणि जिज्ञासू जिथे परीक्षित महाराज जे अर्जुनाचे नातू म्हणता येईल ज्यांना, की ज्या परीक्षित महाराजांनी की जे उत्तरेच्या पोटामध्ये होते, अभिमन्यूचा मुलगा, आणि मग त्यांनी जेव्हा जन्म घेतल्यानंतर त्यांना एका ब्राह्मणाचा शाप मिळालेला होता काही कालावधीनंतर, कारण त्यांनी त्यांच्या गळ्यात त्या ब्राह्मणाच्या किंवा त्या व्यक्तीच्या जे तप करत होता त्यांच्या गळ्यामध्ये सर्प टाकल्यामुळे कुठेतरी अपमान झाला आणि त्यांच्या मुलाने त्यांना सांगितलं की तुम्ही 7 दिवसामध्ये तुम्हाला मरण येईल म्हणून. मग त्या 7 दिवसामध्ये आपण जगून घ्यायचं कसंही, तसं न करता उपभोग न घेता कुठेतरी ते जे ज्ञान, जी जिज्ञासा मनामध्ये होती भगवंतांना जाणायचंय, ते शुकदेव मुनींकडून ते भागवत जाणलं. आणि असे हे परीक्षित महाराज, असा हा ज्ञानी जिज्ञासू. आणि म्हणूनच ह्या 4 प्रकारचे लोक आहेत, ते भगवंतांना शरण जाऊ शकतात. कुठले? आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी लोक भगवंतांना शरण जाऊ शकतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. यापैकी जो पूर्ण ज्ञानात आहे आणि जो सदैव शुद्ध भक्ती सेवेत मग्न असतो तोच श्रेष्ठ, कारण मी त्याला खूप प्रिय आहे आणि तो मला प्रिय आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग जे आपण आधीच्याही अध्यायांमध्ये बघतो, जो ज्ञानयोग, ज्ञानयोगापेक्षा कुठेतरी ज्ञानाचं आचरण आणि म्हणूनच तो कर्म, की ज्ञानयोग कर्मयोग याच्यापेक्षा भक्तियोग कसा श्रेष्ठ आहे. कारण जो या ज्ञानाला जाणून स्वतःला त्या भगवंतांच्या भक्तीमध्ये झोकून देतो, तो भक्त भगवंतांना विशेष असतो आणि तो भक्त भगवंतांना प्रिय असतो. त्या भक्तालाही भगवंत तितकेच प्रिय असतात, कारण त्या भावभक्ती प्रेमभक्तीपर्यंत तो पोहोचलेला असतो आणि त्या प्रेमामध्ये असतो भगवंतांच्या. आणि म्हणूनच भगवंतांना असे भक्त निश्चितच प्रिय असतात. असा हा सुंदर श्लोक आहे, जिथे गोपिका, वृंदावनातील गोपिकांना भगवंत किती प्रिय होते आणि किती प्रेम होतं त्या गोपिकांचं. मग त्याच्यातली राधाराणी ही अत्यंत जवळची गोपिका भगवंतांच्या. बहुनाम जन्मनामन्ते ज्ञानवान मां प्रपद्यते, वासुदेवः सर्वमिति समहात्मा सुदुर्लभः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माता. अनेकानेक जन्म आणि मृत्यूनंतर ज्याला वास्तविक ज्ञान होते तो आणि मी अस्तित्वातील सर्व गोष्टींच्या कारणाचे परम कारण असल्याचे जाणून मला शरण येतो, असा महात्मा अत्यंत दुर्लभ असतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण.
मग हे एका जन्मात नाही ना, पण अनेक जन्मांना. आणि म्हणूनच मग मनुष्य जन्म मिळणं सुद्धा प्रत्यक्ष प्रभुपादांनी सांगितलंय की इतकं पुण्यकर्म मग कर्मानी, ज्या कर्माला आपण जाणलं की मग मनुष्य जन्म जरी मिळालाय तरी इतकं पुण्य कमवू शकतो की मग असे अनेक जन्म मिळून आपण निदान त्या पुण्य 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 करेपर्यंत आणि आपण त्या सन्मार्गातून स्वतःला आणि त्या सन्मार्गावरती आणून आपण भगवंताला जाणू शकू. मग त्यासाठी अनेक जन्म जरी घ्यायला लागले, अनेक जन्म मृत्यू नंतर सुद्धा, पण जर ते प्रात्यक्षिक, ते जर वास्तविक आणि जे जे अक्षरशः वास्तव आहे सगळ्याचं, ते ज्ञान की मी या अस्तित्वातील सर्व गोष्टींच्या कारणाचं परमकारण, की जे पुरुषोत्तम भगवान आहे, ज्यांच्यापासून या सगळ्या शक्ती आहेत आणि जे सगळ्याचं कारण आहेत, हे जेव्हा एखादी व्यक्ती जाणते तेव्हाच ती दुर्लभ असा तो एकच महात्मा. आणि म्हणूनच जसं आपण पहिल्या श्लोकामध्ये बघितलं की असे जे मॅरेथॉन, तिसऱ्या श्लोकामध्ये, की मग अशा प्रकारे अनेक लोक त्या मार्गावरती येतात, पण असा एखादाच असतो महात्मा अत्यंत दुर्लभ की ज्याने हे तत्व जाणलेलं असतं. स महात्मा सुदुर्लभ. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. मी परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे. जेव्हा मनुष्य विशिष्ट देवतेची उपासना करण्याची इच्छा करतो तेव्हा त्या विशिष्ट देवतेवर मी त्याची श्रद्धा दृढपणे स्थिर करतो, जेणेकरून तो त्या देवतेची उपासना करण्यात स्वतःला समर्पित करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग ज्याचं ज्ञान भौतिक कामनांनी हिरावलेलं आहे, अन्य देवदेव, जसं आपण आधीच्याही अध्यायांमध्ये बघितलं की जी वर्णाश्रम पद्धती भगवंतांनी गुणांच्या गुणकर्मांनुसार जी विभागणी केली, ती का केली? कारण ज्याने जाणलं नाहीये, मग सगळेच भगवंतांना जाणण्यामध्ये पूर्णपणे जाणू शकत नाहीत जेव्हा, तेव्हा ते कर्माने, मग प्रत्येकाच्या कर्मातून सुद्धा जो ब्राह्मण, क्षत्रिय आहे, क्षुद्र आहे, वैश्य आहे, तो आपल्या गुणकर्मांनी सुद्धा भगवंतांची प्राप्ती करू शकतो. अशा आश्रमांची आणि वर्णांची भगवंतांनी विभागणी केलेली आहे. आणि मग तरीही जे सकाम कर्मामध्ये अडकलेले आहेत, ज्यांना त्या फळाची अपेक्षा आहे, कारण मला या जगातून हवंय, ज्या भौतिक जगामध्ये देहधारी भावनेमध्ये इतके गुरफटलेले आहेत की ज्यांचं ज्ञान भौतिक कामनांनी हिरावलेलं आहे, मग ते कुठेतरी क्विक जे असतं ना आपल्याला, जे अगदी, मग जे देवी देवता ज्यांना कुठेतरी अधीक्षक म्हटलंय, भगवंतांचे जे नियंत्रक सगळे, मग भगवंत सर्वोच्च नियंत्रक आहेत आणि या सगळ्यांना डेमिगॉड्सना प्रभुपादांनी ऍडमिनिस्ट्रेटर्स, की कुठेतरी सगळ्या जसे त्या आपण म्हणतो ना की शाळेमध्ये ह्या प्रिन्सिपल हे मेन असतात, तसं कालही एका माताजींनी खूप सुंदर उत्तर दिलं की मग ज्या देवतेपाशी तुम्हाला जायचं आहे, त्या देवतेमार्फत तुम्ही कृष्णापर्यंत जाऊ शकतात, जे सर्वोच्च नियंत्रक आहे. परंतु जी काही श्रद्धा मनामध्ये आहे, ती श्रद्धा, त्या देवतेची उपासना जी केली जाते, ती श्रद्धा दृढ करण्यासाठी भगवंतच मदत करतील हो. आणि म्हणूनच ज्या विशिष्ट देवतेवर मी त्याची श्रद्धा दृढपणे स्थिर करतो, मग ती जी पद्धत आहे त्या पद्धतीला कुठेतरी सक्षमपणा येतो. आणि म्हणूनच भगवंतांवर ज्यांनी श्रद्धा केली आहे, म्हणून प्रत्येकाने आपले जे काही देवी देवता आहेत त्यांची पूजा करणं. इस्कॉनमध्ये बऱ्याच आपण वेगवेगळ्या गोष्टींबद्दल जाणलंय आणि काही बऱ्याच मतभेद झालेले आहेत, परंतु एक गोष्ट अगदी प्रामाणिकपणे सांगावीशी वाटते की भगवंतांची पूजा, मग ज्या कृष्णाचं, ज्या महाविष्णूचं तत्व, ज्या विष्णूंना आम्हाला खूप सखोल आहे हा पण भाग, मग विष्णूचं तत्व आणि शिव आणि ब्रह्मांनी पण कशी त्यांची आराधना केलेली आहे, या सगळ्या गोष्टी आपण जाणतोय. कारण हे जे तत्व आहे, विष्णूंचं तत्व, आणि म्हणूनच ह्या सगळे यज्ञ जे विष्णूंपर्यंत पोहोचतात ते देवतांमार्फत पोहोचतात. जरी देवतांपर्यंत ते गेले तरी ते वायसी वर्षा म्हणतो ना की त्याच्याच बरोबर कृष्णाला अर्पण केलेलं आहे ते त्या देवी देवतांना निश्चितच पोहोचतं. आणि जी काही श्रद्धा, दृढ श्रद्धा त्यांच्यावरती असते, ती कृष्ण उपासनेने, कृष्णाच्या भक्तीने ती अजून दृढ होते. ज्या हरे कृष्णाचा आपण जप करतो बघा, तो जप करून बघा, तुमच्या श्रद्धेमध्ये ज्या देवी देवतांवर तुमची श्रद्धा आहे, मग अनेक देवतांची पूजा केली जाते, पण सकाम कर्माने करू नका. आणि म्हणूनच ती कुठेतरी निष्काम भावनेकडे कधी जाईल. कृष्ण तुम्हाला योग्य ते देतोय, तुम्हाला पाहिजे ते नाही मिळणार,
मला हे हवंय, मला ते हवंय, माझ्या मुलाला असं मिळू दे, माझ्या नवऱ्याला प्रमोशन मिळू दे, मला हे मिळू दे, मला ते मिळू दे. नाही, तुम्हाला योग्य आहे ते सगळं मिळणार आहे, परंतु तुमची आराधना मुख्य आहे, तुमची निष्ठा, तुमची श्रद्धा ही दृढ पाहिजे. आणि म्हणूनच कृष्ण त्याच्यासाठी मदत करतोय, आणि म्हणूनच तो श्रद्धा दृढपणे स्थिर करतो, जेणेकरून तो त्या देवतेची उपासना करण्यात स्वतःला समर्पित करू शकतो. जाणून घ्या, नीट जाणून घ्या, हे अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून ती जी श्रद्धा आहे ना मनातली, ती श्रद्धा खूप मनापासून पाहिजे. म्हणून सगळ्याचा फक्त हव्यास नको, मला हे हवंय, मला ते हवंय. कारण आपण भौतिक जगतामध्ये गुरफटले हो, आपण प्रपंचामध्ये आहोत. आपण सारखं मागतच राहतोय, सगळ्या डिमांड संपतच नाहीये. पण कधी अर्पण करणार हो तुम्ही? कधी भगवंतांसाठी कार्य करणार? जे काही करताय ते कृतज्ञतेच्या भावनेने कधी करणार? ती कृतज्ञतेची भावना अत्यंत महत्वाची आहे, आणि म्हणूनच ती उपासना दृढ केली जाऊ शकते, श्रद्धा दृढ केली जाऊ शकते. ज्या देवी देवता प्रत्यक्ष भगवंतांच्या अधीन आहेत हो, भगवंतांच्या इतक्या भक्तीमध्ये लीन आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशा श्रद्धेने युक्त होऊन तो विशिष्ट देवतेची कृपा संपादन. विशिष्ट देवतेची कृपा संपादन करण्याचा प्रयत्न करतो आणि आपले इच्छित भोग प्राप्त करतो. परंतु वस्तुतः हे लाभ केवळ मीच प्रदान करतो. 7.23. अल्पबुद्धी लोक देवतांची उपासना करतात आणि त्यांना प्राप्त होणारी फळे मर्यादित व अनित्य असतात. देवतांचे उपासक देवलोकांची प्राप्ती करतात, पण माझे भक्त अखेर माझ्या परमधामाची प्राप्ती करतात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. अशा देवी देवता या भगवंतांच्या इतक्या निकट आहेत की इतक्या त्या भगवंतांच्या जवळ आहेत की जे काही अर्पण केलं जातं ते भगवंतांपासूनच त्यांच्याकडे येतं. ज्या वरुण राजापासून आपल्याला पाऊस मिळतो, मग अनेक वेगवेगळ्या गोष्टींपासून आपल्याला जी लक्ष्मी प्रत्यक्ष भगवंतांची पत्नी, ज्यांचं निवास, जसं आपण म्हटलं की अर्जुनाच्या रथावरती भाग्य लक्ष्मी हो, मग ज्याचा वास आहे, जिथे लक्ष्मीचा वास आहे, निश्चितच भगवंत आहेत तिथे लक्ष्मीचा वास आहे. आणि म्हणूनच जे भगवंतांपासूनच आपल्यापर्यंत येतं, आणि जे अल्पबुद्धी लोक, मग ती पूजा करणं हे ज्ञानाने किती आवश्यक आहे बघा. हे ज्ञान या वेदांचा, या शास्त्रांचा सखोल अभ्यासच आपल्याला हे ज्ञान देऊ शकतो. आपण जोपर्यंत हे जाणत नाही तोपर्यंत आपण एका ठराविक मार्गाने त्या गोष्टी करत राहतो, स्वतःच्या कल्पनेने काही गोष्टी करत राहतो की ज्याची आपल्याला खरं आहे की नाहीये याची आपण पडताळणी सुद्धा करत नाही, कारण आपण ते ज्ञानच घेत नाही. आणि म्हणूनच देवतांचे उपासक, मग अशा या देवी देवतांची पूजा केली जाते, स्वर्गलोकाची प्राप्तीही केली जाते. म्हणून भगवंत म्हणतायत, जे सकाम कर्मामध्ये कर्मी आहेत ते कर्मी पुण्य करतायत, पुण्य करून ते स्वर्गलोकाची प्राप्ती करतात, पण पुन्हा ते पुण्य क्षीण होऊन मृत्यू लोकात परत येतात. परंतु जे भगवंतांची पूजा करतायत, जे मिळणार आहे, जे आवश्यक आहे, ते नक्कीच सगळं योग्य आहे, ते सगळं मिळणार आहे. ज्या भगवंतांची जे श्रद्धा करतायत, भगवंतांच्या तत्वाला या जाणता आहेत, त्यांना भगवंतांच्या परमधामाची निश्चितच, म्हणूनच जेव्हा हा जीर्ण देह टाळला जाईल तेव्हा निश्चितच भगवत धामाची प्राप्ती होऊ शकते. कारण या बंधनातून स्वतःला कुठेतरी मुक्त केलेलं असतं, म्हणूनच त्या भगवत धामाची प्राप्ती होऊ शकते. हरे कृष्ण माताजी. मला पूर्णपणे न जाणणाऱ्या अल्पबुद्धी लोकांना वाटते की मी म्हणजे पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण पूर्वी निराकार होतो आणि आता व्यक्तित्व धारण केले आहे. त्यांच्या या अज्ञानामुळे ते माझ्या अविनाशी आणि अनुपम असे दिव्य स्वरूप जाणू शकत नाहीत. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. एक मिनिट हा जरा. हरे कृष्ण माताजी. एक सेकंद द्या माताजी, मला 1 मिनिट. वाचलं ना. मला नाही, तुम्हाला नाही म्हणते मी. एक पॉज. नाही, तुमचं झालंय. मला 1 मिनिट पॉज घेतला जरा. ओके.
हरे कृष्ण. क्षमस्व मला जरा 1 मिनिट घ्यायला लागलं. तर मला पूर्णपणे न जाणणाऱ्या, मग हे अल्पबुद्धी लोक, मी जिथे म्हणते की जिथे ज्ञानाचा अभाव आहे, मग असे ज्ञानाचे अभाव असणाऱ्या व्यक्ती, अल्पबुद्धी लोकांना वाटते की मी भगवंत म्हणजे प्रत्यक्ष भगवंत हे आधी निर्विकार म्हणजे कुठलंही रूप नसलेले जे पृथ्वीवर येताना कुठेतरी मनुष्य रूपात आलेले आणि पुन्हा ते त्यांच्या एका शक्तीद्वारेच, म्हणजे ही फक्त एक शक्ती आहे आणि निर्विवाद असं तत्व, कारण त्या ज्ञानालाच ग्रहण केलेलं नाही. आता या व्यक्तित्व जे धारण केलंय, ज्या मनुष्य रूपाला, मग ज्या ब्रह्म परमात्मा आणि भगवान रूपाला भगवंतांनी सगळ्यांचा स्वीकार केलेला आहे. भगवंतांनी सगळ्यांचा स्वीकार केलेला आहे. परंतु मग भगवंतांना जे जाणू इच्छित आहेत, परंतु ते त्याच्या ज्ञानांच्या क्षमतेनुसार, मग त्यांच्या अज्ञानामुळे मात्र भगवंतांचं हे अविनाशी आणि दिव्य स्वरूप मात्र ते जाणू शकत नाही. जे तथाकथित तर्कवादी आणि जे काही मायावादी लोक आपण म्हणतो, मग ते कुठल्याही ज्ञानाच्या अभावाने हे गोष्टींचा उल्लेख करत असतात की त्या वेदांचा, शास्त्रांचा अभ्यास केलेला असतो की नाही ते पण कुठेतरी नक्कीच निश्चित नसतं, परंतु कुठल्याही गोष्टीचं एक स्टेटमेंट केलं जातं आणि त्या गोष्टींना जाणलं जातं की किती चुकीचं आहे त्या गोष्टी. आणि मग अल्पबुद्धी, भगवंत त्यांना मूर्ख म्हणतात, जे जे नराधम आहेत, जे आसुरी वृत्तीने ग्रासलेले आहेत, असे लोक अल्पबुद्धी असतात आणि मग ते निश्चितच भगवंतांना जाणू शकत नाही. ते स्वतःच्या ज्ञानाने, त्यांच्या क्षमतेनुसार ते त्या गोष्टीकडे बघत असतात. हरे कृष्ण माताजी. मूढ आणि असू दे, मूढ आणि अज्ञानी लोकांना मी कधीही प्रकट होत नाही. बघा, मूढ, असुर आणि नराधम भावनेचे जे लोक आहेत, माझ्या अंतरंग शक्तीद्वारे मी त्यांना अप्रकट राहतो. मग एखादी पेंटर असेल, तो पेंटर पेंटिंग काढतो आहे, मग त्याच्या विषयी, ज्या पेंटिंग विषयी ज्याला जाणकार असतो, तो त्याला नीटपणे समजू शकतो. पण ज्याला त्या पेंटिंग, माताजी ठीक आहे, मी म्यूट राहा जरा प्लीज, आवाज येत आहे. आणि म्हणूनच मग एखादी पेंटिंग उत्तम आहे, त्याचा जाणकारच जाणू शकतो, पण बाकी कोणीही त्याच्यावरती टीका किंवा कुठल्याही प्रकारचं वक्तव्य केलं जातं, कारण त्या गोष्टींना तो पेंटर मग तितक्या सक्षमपणे सांगत पण नाही, कारण ज्याचं त्याला ज्ञानच नाहीये. त्या व्यक्तीशी बोलण्यात म्हणजे पालथ्या घड्यावर पाणी झालं होते. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की मी अज्ञानी लोकांना कधीच प्रकट होत नाही, त्या लोकांना ते दिसूच शकत नाहीत, कारण त्यांच्यासाठी ते अप्रकटच राहतात. मग त्यांच्याशी संबंध साधणं या अज्ञानी लोकांना शक्यच होत नाही, कारण ज्या भगवान रूपाशी आपण म्हणतो आहोत, ज्या अर्च विग्रहाला आपण पुढे जाऊन जाणणार आहोत, मग तो संबंध भगवंतांशी प्रस्थापित करण्याचा प्रश्नच येत नाही, कारण ते ज्ञानाने, कुठेतरी ज्ञानाचाच अभाव आहे. आणि म्हणूनच मग अजन्म आणि अच्युत असल्याचं ते जाणूच शकत नाही. जिथे भगवंतांचं अस्तित्वच ज्याला मान्य नाहीये, ते भगवंतांचं दिव्य कर्म आणि जन्म स्वरूप कसं जाणू शकतील? मग ते भगवंतांना जाणणं कठीण आहे. आणि हे अर्जुना, मी पुरुषोत्तम भगवान भूतकाळात घडलेले सर्व काही, घडत असणारे वर्तमानात मध्ये आणि भविष्यकाळात घडणारे सर्व काही जाणतो. मी त्या सर्व जीवांना जाणतो, परंतु मला कोणीही, खूप सुंदर असा हा श्लोक आहे, मी तुमच्यासाठी वाचून दाखवीन नक्की. वेदाहं समतीतानि वर्तमानानि चार्जुन भविष्याणि च भूतानि मां तु वेद न कश्चन. अशा प्रकारे बघा, भगवंत म्हणतायत की मी सर्व जीवांना जाणतोय. म्हणजे भगवंत कसं आपण बघतो बघा, की एखादी मुलगा आणि वडील आहेत, मग मुलामध्ये वडिलांचे गुण निश्चित येतील, पण वडिलांमध्ये मुलाचे गुण आहेत असं आपण म्हणत नाही. की म्हणूनच त्या गुणांना, त्या आध्यात्मिक रूपाद्वारे भगवंत प्रत्येकामध्ये आहेत. त्या परमात्म्याचं निवास हे प्रत्येक त्या जीवात्म्यामध्ये आहे, पण भगवंतांना कोणी जाणू शकत नाहीयेत. आणि म्हणूनच त्या आत्मिक पातळीवरती जाऊन तो विचार करून जेव्हा परम तत्वाला जाणलं जातं, तेव्हाच भगवंतांना जाणलं जातं. आणि म्हणूनच भगवंत याविषयी, त्यांच्या शक्तींविषयी सांगून पुढे जाणतायत की मग जेव्हा आपल्याला विश्वरूप दर्शन घ्यायचं आहे, तेव्हा त्या दर्शनामध्ये भगवंत सांगतायत अर्जुनाला की निश्चितच तुला आत्ता घडते आणि भविष्य काळात घडणारं हे सगळं मी दाखवणार आहे. मग त्या विश्वरूप दर्शनामध्ये आपण सगळं काही जाणण्याचा प्रयत्न करतो. असे हे भगवंतांची शक्तीद्वारे, मग भगवंतांच्या अनेक शक्ती आहेत, ज्याच्याद्वारे भगवंत जवळ आहेत की भगवंत दूर आहेत, की भगवंत प्रकट होत आहेत, अप्रकट
प्रकट राहत आहेत हे भगवंतांच्या अनेक शक्ती, ज्या विश्वरूप दर्शनाचा मी आता उल्लेख केला ती सुद्धा भगवंतांच्या शक्तीद्वारेच ते तिथे प्रकट होत आहेत. प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावरती ते प्रकट होत आहेत. मग तिथे त्या रथामध्ये आरूढ असलेले भगवंत हे त्यांचं मूळ भगवान रूप, परंतु तिथेच आपल्या शक्तींद्वारे अचाट अद्भुत विराट असं ते रूप सुद्धा ते तिथेच धारण करतात, कारण त्यांच्या शक्ती. आणि म्हणूनच या भगवंतांच्या शक्तीद्वारे ते सर्व जीवांना जाणू शकतात. येषां त्वन्तगतं पापं जनानां पुण्यकर्मणां ते द्वंद्व मोह निर्मुक्ता भजन्ते मां दृढव्रतः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माता. ज्यांनी या जन्मी आणि पूर्वजन्मी पुण्यकर्मे केली आहेत आणि ज्यांची पापकर्मे पूर्णपणे नष्ट झाली आहेत ते द्वंद्व रूपी मोहातून मुक्त होतात आणि दृढ निष्ठेने माझ्या सेवेमध्ये युक्त होतात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण हरे कृष्ण. आणि म्हणूनच एखादी भक्त, ज्याचा आपण म्हटलं की कृष्ण भावना भावित जो भक्तच भगवंतांना जाणू शकतो, त्या भक्तालाच भगवंत प्रिय असतो आणि भक्त भगवंतांना प्रिय असतो. अशा प्रकारे हे जे नातं आहे हा एक कृष्ण भावना भावित, की ज्याच्या मनामध्ये ज्यांनी ते प्रेम भक्ती, मग एक शुद्ध भक्त जो दुर्लभ आत्मा आहे असाच महात्मा भगवंतांना जाणू शकतो. परंतु भगवंत म्हणतायत की या जन्मी आणि पूर्वजन्मी पुण्यकर्म केलेली आहेत आणि ज्यांची पापकर्म, मग कशा प्रकारे आपण म्हटलं की मग या नामस्मरणाचा, जसं आपण म्हटलं या नामस्मरणाने कुठेतरी जी काही पापकर्माची किंवा जी काही कर्माची फळं असतील त्याच्यातनं निश्चितच मुक्तता मिळू शकेल. त्याचप्रमाणे या भक्तीच्या मार्गावरती या जन्मी आणि पूर्वजन्मी पुण्यकर्म केलेली आहेत आणि ज्यांची पापकर्म, मग या पुण्यकर्मांमुळे जी पापकर्म नष्ट झालेली आहेत ते द्वंद्वमोही मोहातून मुक्त होतात. आणि म्हणून असे लोक की ज्यांनी जे काही पाप केलेली आहेत तरीही ती पाप नष्ट होण्याला या कृष्ण भावनेचा, या भक्तीच्या मार्गाचा निश्चितच कुठेतरी त्याचा तिथे मोठा सहभाग असतो आणि मोठ्या भागाने, आणि म्हणूनच ते द्वंद्वरूपी मोहातून मुक्त होतात. असे पाप कर्म, मग उदाहरण द्यायचं झालं तर मृगारी ऋषींचं उदाहरण दिलेलं आहे. वाल्याचा वाल्मिकी झाला, त्यांनी रामायण रचलेला आहे की जो वाल्या कोळी जो वाटमारी करत होता, जीवांना मारत होता, असा वाल्या कोळी जेव्हा नारदांनी त्यांना भगवंतांविषयी गुणगान केलेलं आहे आणि त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे, तेव्हा जेव्हा ते त्या सन्मार्गावरती आले तेव्हा त्या वाल्याच्या अनेक अनेक वर्षानुवर्ष ज्यांनी तपस्या केली, ध्यान केलं, मुंग्यांचं वारूळ अंगावरती तयार झालं तरी तो तप केलेलं थांबत नव्हतं. अशा या अनेक घोर तपस्येनंतर त्या वाल्याचा वाल्मिकी झाला, ज्यांनी रामायणाची रचना केलेली आहे. अशाच या मृगारी ऋषींची ही कथा आहे. हे मृगारी नावाचं मृगारी व्यक्ती हे वाटमारीच करत होते, परंतु अशा प्रकारे प्राण्यांना मारत होते की प्राण्यांना अर्धमेले करून कुठेतरी ती त्या गोष्टींनी, मग त्या गोष्टींनी त्यांच्या वस्तू बनवत होते आणि त्या अर्धमेलेल्या त्या प्राण्यांचा कुठेतरी ते वेगळ्या प्रकारे आसुरी आनंद घेत होते. आणि जेव्हा नारद मुनी त्या मार्गाने जात होते तेव्हा ते म्हणाले की मृगारी, तू हे काय करतोयस? हे किती वाईट गोष्ट तू करतोयस, किती पापी गोष्ट आहे, किती क्रूर गोष्ट आहे ही. परंतु हे माझ्या वडिलोपार्जित आलेलं आहे आणि मग मी जर हे केलं नाही तर माझ्या कुटुंबाची उपजीविका कशी होईल? तेव्हा नारद मुनी म्हणतात की तू हे मार्ग सोड, मी तुला उपजीविकेचं निश्चितच साधन देतो, पण तू हा वाटमारीचा, तू हा प्राण्यांना मारण्याचा मार्ग सोड. तेव्हा मृगारी त्यांचं ऐकतात आणि मग नारद मुनी त्यांना गावाच्या बाहेर एक कुटी बांधून देतात. तिथे एक तुळशी वृंदावन असतं आणि तिथे ते त्यांना कीर्तनाचा मार्ग देतात आणि नामस्मरण, भगवंतांच्या नामस्मरणाचं कीर्तन कर म्हणून. मग मृगारी आणि त्याची पत्नी कीर्तन करत असतात. ही बातमी वाऱ्यासारखी गावामध्ये पसरते आणि गावामध्ये कळतं त्या अरे एक मारणारा, एक कुठेतरी वाटमारी करणारा माणूस आणि प्राण्यांना मारणारा असा क्रूर माणूस, पण त्याचं रूपांतर झालेलं आहे, तो परिवर्तित झालेला आहे. तेव्हा अनेक जण त्याला भेटायला येतात आणि अनेक त्या ऋषींना, मग त्या मृगारींचा मृगारी ऋषी होतो आणि त्या मृगारी ऋषींना ते भेटायला येतात. आणि जेव्हा मृगारी ऋषींना भेटायला येतात तेव्हा ते नुसत्या हाताने येत नाही, मग अनेक अन्न आणि अनेक अन्नधान्य आणि अशा सगळ्या भेटींनी ते येतात.
की मग त्यांना इतकं मिळतं ते की त्यांना कुठलीच कमी पडत नाही, उलट जास्तच सगळं होतं. तेव्हा त्यांची पत्नी म्हणते की नारद मुनींनी आपल्याला इतकं दिलंय की आधी आपल्याला मिळायचं नाही, त्याही पेक्षा कितीतरी मिळतंय. तेव्हा मृगारी ऋषी जेव्हा त्या सन्मार्गावर आणि त्या कीर्तनाच्या आध्यात्मिक मार्गावर जेव्हा प्रगती होते, तेव्हा ते अन्नाचं दान करू लागतात आणि मग तो प्रसादाच्या रूपामध्ये सगळ्या गावकऱ्यांना वाटला जातो. पुन्हा नारद मुनी जेव्हा त्याच वाटेने येत असतात, तेव्हा मृगारी ऋषी धावत धावत त्यांच्याकडे उड्या मारत मारत जातात, धावत पण उड्या मारत. मग नारद मुनी म्हणतात, उड्या का मारत येतोयस? आणि मग त्यांच्या समोर चादर फैलावतात चालण्याच्या मार्गावरती, कारण ते म्हणतात खाली काही मुंग्या येतो आणि त्या मुंग्यांवर जर तुमचा पाय पडला तर त्या मुंग्या जीवानीशी मरतील. बघा, हे तेच मृगारी जे प्राण्यांना अर्धमेलं करत होते. कशा प्रकारे भक्तीच्या मार्गाने, बघा त्या भक्तीच्या मार्गामुळे किती परिवर्तन झालेलं आहे. जो मृगारी ऋषी झालेला आहे आणि म्हणूनच या पाप कर्म त्यांची पूर्ण नष्ट झालेली आहेत. द्वंद्व रूपी मोहातून मुक्त होतात आणि दृढ निष्ठेने भगवंतांच्या सेवेमध्ये रुजू होतात. असे हे मृगारी ऋषी. आणि म्हणून भगवंत सांगतायत, हरे कृष्ण माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. पूर्णपणे मतपरायण झालेले जे मला भौतिक सृष्टीचा संचालक देवतांचा नियंत्रक आणि सर्व यज्ञांचा अधिष्ठाता भगवंत म्हणून जाणतात, ते मृत्यू समय सुद्धा मला जाणू शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जे भगवंतांमध्ये पूर्णपणे मतपरायण झालेले आहे, की जे भगवंतांशी अगदी इतके संलग्न, तो इतकं भगवंतांशी जोडले गेलेले आहेत, असे भौतिक सृष्टिकार ज्यांनी भगवंतांना परमतत्व, कारणांचे कारण, परम कारण आणि या सृष्टीचा संचालक, या भौतिक प्रकृतीचा निर्माता आणि संचालक, देवतांचा नियंत्रक, या सर्व यज्ञांचा अधिष्ठाता, मग ज्या विष्णूंना सगळे यज्ञ अर्पण केले जातात, या सगळ्या यज्ञांचा अधिष्ठाता म्हणजेच अधिदैव असे जे भगवंत आहेत. आवाज थोडे कमी करा. आणि म्हणूनच यज्ञांचा अधिष्ठाता भगवंत ज्यांनी यांना पूर्ण आयुष्यभर जाणलेले आहेत, ते निश्चितपणे मृत्यू समयी भगवंतांना जाणू शकतात. अशा या मृत्यू समयी भगवंतांना जाणायचं आहे, हे आपल्याला उद्याच्या अध्यायात जाणून घ्यायचं आहे. अशा या भक्तीच्या मार्गाला आपण सुरुवात केलेली आहे. इति सप्तमोध्याय समाप्त. उद्या आपण ज्या गोष्टीला सुरुवात करणार आहोत त्याचा इथे शेवट झालेला आहे, की या मृत्यू समयी भगवंतांना कसं जाणायचं हे आपल्याला उद्याच्या अध्यायामध्ये जाणायचं आहे. आणि म्हणून मग या ज्ञानाचा महिमा, भगवंतांच्या शक्ती, भगवंतांना कोण शरण जाऊ शकतं आणि कोण शरण जाऊ शकत नाही, मग जे मायावादी, तर्कवादी आणि जे ज्ञानामध्ये आहेत, आणि मग जे देवपूजेबद्दल आपण जे जाणलं, व्यक्तित्ववादाबद्दल, की कशा प्रकारे मग निर्विशेष, मग या मायावादी, तर्कवादी लोकांची बुद्धी ही कितीपर्यंत असू शकते, त्यांच्या बुद्धीची क्षमता ही तितकीच असू शकते, कारण कुठेतरी ज्ञानाचा अभाव आहे. आणि मग जेव्हा ही तामसी वृत्ती भ्रमातून, मग ज्या पापकर्मातून कुठेतरी स्वतःला पुण्य मार्गावरती आलंय, मार्गदर्शनाने कुठेतरी पुण्य मार्गावरती, म्हणून भ्रमातून भक्तीकडे, की ज्या भ्रमामध्ये आणि ज्या तामसी वृत्तीमध्ये एखादी व्यक्ती जगत होती, त्यांचं कशा प्रकारे ऋषीमध्ये रूपांतर झालेलं आहे, भक्तीमध्ये तो भक्त आलेला आहे. इच्छा द्वेष समुत्थेन. अशा प्रकारे आपण या अध्यायाला जाणलंय. इति सप्तमोध्याय समाप्त. मी शेअरिंग स्टॉप करते आणि रेकॉर्डिंग थांबवते.